नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं ग्रीन कुझिन मध्ये। सण म्हटलं की खीर ही बहुतेक घरांमध्ये केली जाते। सोपी आणि सुटसुटीत अशी ही खीर सगळ्यांनाच आवडते। आज आपण करणार आहोत कॅरमल खीर। तसं पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या टाईपची खीर केली जाते, त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड केले जातात। आजची अशीच ही एक वेगळ्या फ्लेवरची खीर आहे, कॅरमल खीर। आपण बघूया ती कशी करायची। याच्यासाठी इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत 1 लिटर दूध। हे दूध मी उकळवून 15 मिनिटं गॅसवर ठेवले, अगदी मंद गॅस करून। ते थोडंसं आटू द्यायचे, जास्त आटवायची गरज नाहीये। नंतर तूप घेतले 2 टेबलस्पून, साखर अर्धा कप, बारीक शेवया घेतलेत 1 कप चुरून घेतलेत या, काजू घेतलेत अर्धा कप, ही आणखीन साखर घेतली मी अर्धा कप, थोडेसे 6 ते 7 हिरवी वेलची घेतली आहे। हे काजू आणि ही शुगर जी एक्स्ट्रा घेतली आहे त्याचं मी असं प्रलाइन तयार करणार आहे। तर सुरू करूया आपली आजची रेसिपी। आपण आता हे कॅरमल तयार करून घेतोय। यासाठी साखर सुकीच घ्यायची, याच्यामध्ये जरा सुद्धा पाणी घालायचं नाहीये। अगदी मंद गॅसवर ही साखर वितळू द्यायची आहे। हे कॅरमल आपलं हळूहळू गोल्डन रंगावर येऊ लागले। हे अगदी हळूहळू विरघळू द्यायचंय, बिलकुल करपता कामा नये। आणि याच्यासाठी नेहमी स्टीलचं भांड घ्या। कोटिंग असलेलं भांड घेतलं तर ह्याचा रंग बदलताना दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही स्टीलचं भांड नेहमी वापरा। तुम्ही बघू शकता छान गोल्डन रंग याला येतोय। हे इतपत गोल्डन रंगावर आलं की आपला गॅस बंद करायचंय। हे मधासारखं दिसणारं कॅरमल आपण हळूहळू दुधामध्ये घालणार आहोत। दूध अगदी कोमट आहे, तर ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की दूध कोमट असायला हवं। हे कॅरमल असं घट्ट होईल दुधात घातल्यानंतर, पण ते पुन्हा नॉर्मल होईल। याच्यानंतर आपण याच्यामध्ये शेवया घालणार आहोत आणि दूध पुन्हा उकळून घेणार आहोत। त्यामुळे परत एकदा दूध उकळताना हे नॉर्मल होईल आणि दुधाला छान गोल्डन रंग येईल। दोन चमचे तूप घेऊन आपण त्याच्यावर या शेवया परतून घेणार आहोत। अगदी मिनिटभरामध्ये या भाजून तयार होतात। ऑलरेडी या भाजलेल्याच असतात, त्यामुळे वेळ लागत नाही। या शेवया अशा छान परतून तयार झाल्यात। आपण आता या कॅरमलाइज दुधामध्ये मिक्स करणार आहोत। गॅस थोडा मोठा करून 2 ते 3 मिनिटांमध्ये ही खीर तयार होईल।
याच्यानंतर आपली जी उरलेली साखर आहे ती आपण घेणार आहोत. हे आपण प्रलाइन करतो आहोत. गॅस मीडियम ठेवायचे आपल्याला प्रलाइन करताना. आणि दुसरं म्हणजे नेहमी स्टीलचं भांडं घ्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला याचा रंग बदललेला दिसेल. हे कॅरमल आपलं होत आलंय. पूर्ण साखर विरघळू द्यायची आहे. याचा रंग सुरेख असा सोनेरी रंग तयार होतो. साखर पूर्ण वितळल्यावर याच्यामध्ये हे काजूचे तुकडे घालायचेत. आणि हे मिक्स करून तूप लावलेल्या ताटामध्ये पसरवून ठेवायचे. हे असे पसरवून आपण थंड करत ठेवूया. साधारण 10 मिनिटांमध्ये हे मस्त कुरकुरीत असे तयार होतील. हे आपलं प्रलाइन रेडी झालंय. प्रलाइन म्हणजे एक प्रकारची चिक्कीच असते ही. हे आपण बघू शकता असे ह्याचे तुकडे निघतात. हे थोडेसे असे कुटून घ्यायचे. ही खीर सर्व करताना आपण त्याच्यावर हे प्रलाइनचं तुकडे टाकायचे. या रेसिपीसाठी मी तुम्हाला एक टीप नक्की देईन. ती म्हणजे तुमचं दूध उकळून ते थोडंसं कमी झाल्यावर तुम्ही काढून ठेवा. ते थंड करत ठेवा ॲक्च्युली. आणि मग जेव्हा तुमचं कॅरेमल तयार होईल तेव्हा ते कॅरेमल त्याच्यामध्ये घाला. जर दोन्हीही गरम असेल, समजा तुमचं दूधही खूप उकळतं आहे आणि कॅरेमलही एकदम गरम गरम आहे, तर ते फसफसून वर येईल. कारण कॅरेमल आपण थंड करत ठेवू शकत नाही. ते थंड करत ठेवलं तर त्याची चिक्की तयार होईल. बघूया तर आपली ही रेसिपी कशी झाली आहे ती. खूप छान झाली आहे ही खीर. याच्यामध्ये जे प्रलाइन घालायचे ते तुमच्या चॉईसने घाला, कमी किंवा जास्त. ही खीर खूपच टेस्टी आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.